थंडीचा सीझन सुरू झाला की बाजारामध्ये मुबलक प्रमाणात येतात ती म्हणजे गाजरं आणि त्या गाजरापासून आपण हलवा बनवतोच. प्रत्येक घरी हा हलवा बनवला जातो. पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण गाजरापासून हलवा न बनवता थोडीशी वेगळी अशी ही एक मस्त अशी गोडाची रेसिपी बनवलेली आहे. खूप सुंदर अशी रेसिपी तयार होते. या रेसिपीला मी असं अजून काही नाव वगैरे दिलेलं नाही आहे, पण तुम्ही या रेसिपीला काय नाव द्याल ते मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा. तर बघू शकता की ते मस्त अशी रेसिपी झालेली आहे. एकदम छान, अजिबात कुठे तुटत नाही, फुटत नाही, मस्त एकदम सॉफ्ट आहे. खायला एकदम रुचकर आहे. गाजराच्या हलव्यापेक्षाही खूप सुंदर अशी टेस्टला रेसिपी लागते. बघू शकता, टेक्स्चर बघू शकता रेसिपीचं किती सुंदर आहे ते. तर अशी मस्त अशी गाजरापासून आपण ही हटके थोडी वेगळी अशी रेसिपी करणार आहोत. खूप सुंदर आहे, करायला पण अगदी सोपी आहे. घरात उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये आपण ही रेसिपी करणार आहोत. मुबलक प्रमाणामध्ये गाजरं सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. तर अशी ही हटके आणि वेगळी मस्त अशी रेसिपी तुम्ही गाजराची नक्की ट्राय करा. चला तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं बघा, ही 2 मोठी गाजरं मी घेतलेली आहेत. एक फार मोठा आहे आणि एक थोडंसं कमी, पण ही वजनी जवळजवळ अर्धा किलो गाजरं आहेत. तर गाजरं स्वच्छ धुवून घ्यायची आणि त्याचा पुढचा आणि मागचा जो भाग आहे तो कापून टाकायचा आहे आणि त्याचे मी असे तुकडे करून घेतलेले आहेत, जेणेकरून हे साफ करायला एकदम सोपं जाईल. तर हे बघा, आता याची जी वरची साल आहे ती आपल्याला काढून टाकायची आहे. तर बटाट्याचं जे तासणं असतं तर त्याने मी ही सगळी जी वरची साल आहे ती काढून टाकलेली आहे. तर सगळे गाजर जे आहेत ते मी साफ करून घेतलेले आहेत आणि ह्याचे मी आता असे हे तुकडे करून घेतलेले आहेत. लहान मोठे तुम्हाला जमत असतील तसे याचे तुकडे करून घ्यायचे आहेत. तर सगळे गाजर जे आहेत ते मी कापून घेतलेले आहेत. आता मिक्सरचा मोठा जार मी इथं घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये हे सगळे तुकडे मी काढून घेतलेले आहेत आणि त्याच्यामध्ये मी 1 वाटी पाणी घातलेलं आहे. नॉर्मल आपली मीडियम साईजची जी वाटी असते तर त्या वाटीने पाणी घालून याची मी एकदम बारीक अशी पेस्ट करून घेतलेली आहे. पेस्ट खूप बारीक करून घ्यायची आहे, कुठेही त्याच्यामध्ये गाजर राहता कामा नये. तर इथं मी आता अर्धा कप हे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी 1 कप पाणी घातलेलं आहे. अर्धा कप कॉर्नफ्लॉवर आणि त्याच्यामध्ये 1 कप पाणी आणि हे आता मस्त असं मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, कुठे गुठळी राहता कामा नये कॉर्नफ्लॉवरची. मस्त असं छान अगदी हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपल्याला हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी अगोदरच तयार करून घ्यायचं आहे. तर आता पुढची कृती बघूया. तर गॅसवर पॅन ठेवलेला आहे मी आणि मगाशी जो आपण सगळा गाजर फिरवून घेतला आहे तर गाजराचा सगळा पल्प जो आहे तर तो मी या पॅनमध्ये काढून घेतलेला आहे. गॅसची फ्लेम यावेळी मीडियम आहे आणि आपल्याला हा जो गाजराचा पल्प आहे तो सगळा अगदी चांगला शिजवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि छान अगदी हा गाजराचा पल्प आहे तो शिजवून घ्यायचा आहे. हे बघा, हे बघा, जवळजवळ हा निम्मे झालेला आहे. एक 10 मिनटं मी हा मस्त सतत ढवळत छान अगदी शिजवून घेतलेला आहे आणि आता याच्यामध्ये जे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आपण केलं आहे तर ते घालायचं आहे, पण व्यवस्थित मिक्स करून घालायचं आहे, कारण कॉर्नफ्लॉवर थोडं खाली बसतं. त्यामुळे पुन्हा ते छान मिक्स करायचं आणि नंतर मग हे कॉर्नफ्लॉवरचं पाणी आहे ते याच्यामध्ये घालायचं आहे. हे बघा, आणि आता हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे कॉर्नफ्लॉवर आणि गाजराचा पल्प. गॅसची फ्लेम यावेळी मीडियमच ठेवायची आहे आणि मस्त असे हे सतत मिक्स करत आपल्याला हे छान अगदी एकत्र करून घ्यायचं आहे. गाजराची थोडीशी वेगळी रेसिपी आहे. तर 5 मिनटं मी हे छान एकत्र केल्यानंतर तुम्ही बघू शकता त्याचा जो थिकनेस आहे तो वाढलेला आहे. कलर पण मस्त असा चेंज झालेला आहे. आता पुढची कृती बघूया. तर इथं मी 1 कप साखर घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी घातलेलं आहे. 1 कप साखर आणि त्याच्यामध्ये अर्धा कप पाणी. ती सगळी जी मेजरमेंट आहे ती परफेक्ट आहे, त्याच प्रमाणात घ्या. आणि इथं आपल्याला साखरेचा एकतारी पाक बनवायचा आहे. तर सतत मिक्स करून मी हे व्यवस्थित एकत्र करून घेतलं आणि हा बघा, साखरेचा मी एकतारी पाक करून घेतलेला आहे. परफेक्ट असा पाक इथं तयार झालेला आहे आणि आपलं मिश्रण पण आता बऱ्यापैकी घट्ट होत आलेलं आहे. ते सतत मिक्स करत राहायचं आहे, गॅसची फ्लेम मीडियम टू स्लो ठेवून. आणि आता याच्यामध्ये आपण जो तयार केला आहे तो एकतारी पाक ह्याच्यामध्ये घालायचा आहे
आणि आता खरी मेहनत ह्या रेसिपीमध्ये इथून सुरू होते. तर हा जो पाक घातलेला आहे तो पाक आहे तो या मिश्रणामध्ये व्यवस्थित एकत्र करून घ्यायचा आहे आणि सतत मिक्स करत मीडियम टू स्लो गॅस फ्लेमवर आपल्याला ह्याला व्यवस्थित चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे बघा, थोडीशी वेलची पूड मी इथं घातलेली आहे. मी घरातच तयार केलेली आहे वेलची पूड. आणि हे छान अगदी आता आपल्याला मिक्स करत राहायचं आहे, म्हणजे सतत एकत्र करत राहायचं आहे, कुठेही थांबायचं नाही आहे. आता हे सतत मात्र एकत्र करून घ्यायचं आहे. हे बघा, मस्त एकत्र झालेलं आहे सगळं मिश्रण. चमच्याच्या मागच्या बाजूने आपल्याला हे छान असं एकत्र करून घ्यायचं आहे. आणि इथं मी 1 चमचा हे तूप घातलेलं आहे. तूप घट्ट आहे, 1 चमचा तूप आहे, तर ते इथं घातलेलं आहे. तूप घातल्यामुळे नंतर बघू शकता तुम्ही याची जी शाईन आहे ती मिश्रणाची वाढलेली आहे. आणि आपल्याला परत हे सतत मिक्स करायचं आहे. हे बघा, या रेसिपीला इथंच थोडी मेहनत करावी लागते. 5 मिनिटानंतर मी पुन्हा याच्यामध्ये 1 चमचा तूप घातलेला आहे आणि परत मिक्स करून घेतलेला आहे. जसं आपण तूप घालतोय तशी या मिश्रणाची शाईन जी आहे ती वाढत जाते. तुपामुळे काय होईल की आपली जी ही रेसिपी आहे त्याची टेस्ट आहे ती खूप छान येईल. हे सतत मिक्स करत राहायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम टू स्लोच ठेवायची आहे. 2 चमचे तूप आपलं इथं घालून झालेलं आहे. आणि आता पुन्हा एकदा मी 1 चमचा तूप याच्यामध्ये घातलेला आहे. एक 5-5 मिनटाच्या अंतरानंतर आपल्याला हे जे तूप आहे ते याच्यामध्ये ॲड करायचं आहे. तर टोटल 3 चमचे तूप मी याच्यामध्ये वापरलेलं आहे. तूप घातल्यानंतर मी पुन्हा हे छान अगदी मिक्स करून घेतलेलं आहे. हे बघा, आणि मस्त अगदी ह्याचा घट्टसर गोळा होईपर्यंत आपल्याला हे छान असं मिक्स करत राहायचं आहे. जवळजवळ 20 ते 25 मिनटं या प्रोसेसला लागतात. तर सतत मिक्स करत आपल्याला हे छान असं मिश्रण आहे ते आटवून घ्यायचं आहे. हे बघा, 20 ते 25 मिनटानंतर हे बघा मिश्रण इतपत आटलेलं आहे परफेक्ट. खाली पडताना सुद्धा चमच्याने एकदम स्लो ते खाली पडतं आहे. आणि हे परफेक्ट झालं कसं, तर ते टेस्ट करण्यासाठी एका प्लेटच्या मागच्या बाजूला हे थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि ह्याला थोडंसं गार करू द्यायचं. आणि बघा एकदम आरामात हे निघतं आहे. हे बघा, म्हणजे हे आपलं मिश्रण आता परफेक्ट झालेलं आहे. तर एक ट्रे घेतला आहे, त्याच्यावरती मी तूप लावून घेतलं आहे आणि त्याच्या खाली मी मगजच्या बिया घातलेल्या आहे डेकोरेशनसाठी. तुमच्याकडे असतील तर घाला, नाही घातल्या तरी चालेल. नुसता तूप लावून घेतलेला ट्रे वापरला तरी चालेल. ट्रे वापरा किंवा एखादा थळा वापरा. आणि याच्यामध्ये हे गरम गरम मिश्रण आहे ते काढून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित सेट करून घ्यायचं आहे दाखवल्याप्रमाणे. कुठलाही फूड कलर आपण इथं वापरलेला नाही आहे, पण कलर किती सुरेख आलेला आहे ते तुम्ही बघू शकता. तर असं हे सेट करून ठेवलेलं आहे आणि एक रात्रभर मी तसंच ठेवलेलं आहे. पूर्ण गार हे होऊ द्यायचे, अजिबात फ्रीजमध्ये वगैरे ठेवायचं नाही आहे. आणि हे आता डिमोल्ड करून घ्यायचं आहे. कडा जर सुटत नसतील तर थोडंसं सुरीने त्या कडा सोडून घ्यायच्या आणि हे डिमोल्ड करून घ्यायचं आहे. किती मस्त असं हे बाहेर आलेलं आहे बघू शकता. फक्त थंडीचा सीझन जास्त असल्यामुळे थोड्याशा मगजच्या बिया माझ्या इथं राहिलेल्या आहेत ट्रेमध्ये, तशाच थोड्या ह्या रेसिपीला चिकटलेल्या आहेत. ते असू देत, पण हे जे रेसिपी आहे ती खूप परफेक्ट झालेली आहे, खूप सुंदर झालेली आहे. आणि नंतर मी ही सुरीने कट करून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. गॅस जर तुम्ही परफेक्ट टायमिंगला बंद केला तरच ही रेसिपी सुंदर होणार आहे. त्यामुळे व्यवस्थित अगदी हे मिश्रण घट्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचं आणि नंतरच ही ते गॅस बंद करायचं आहे तुम्हाला. तरच ही अशी मस्त घट्टसर आणि परफेक्ट अशी आपल्याला रेसिपी मिळणार आहे. तर तुम्ही बघू शकता गाजरापासून आपण किती सुंदर अशी रेसिपी तयार केलेली आहे, एकदम परफेक्ट. गाजराची थोडी वेगळी आणि हटके रेसिपी आहे. गाजराचा हलवा आपण नेहमीच खातो, पण थोडा अशा प्रकारे पण तुम्ही करून बघा, किती सुंदर झालेला आहे, तुम्ही बघू शकता. चव तर एकदम अप्रतिम लागते. तुम्ही जर कोणाला दिलं तर त्याला अगदीच खूप आवडेल अशी मस्त अशी रेसिपी आहे. बघू शकता किती सुंदर असा हा गाजराची रेसिपी झालेली आहे. या रेसिपीला नाव काय द्यायचं ते तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. तोपर्यंत मी या रेसिपीला गाजराची बर्फी असं म्हणते किंवा गाजराचा हलवा असं पण मी म्हणते. तुम्हाला काय नाव वाटतं ते नक्की मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. थँक्यू.